तर आजची ही भाजी भेंडीची बघा, इतकी छान चटपटीत मसालेदार भाजी बनवलेली आहे. म्हणजे भेंडीची भाजी बघा आपण नेहमीच बनवतो त्याच पद्धतीने, पण आज मी ना तुम्हाला मस्तपैकी अशी चटपटीत मसालेदार अशी छान सुक्की भेंडीची भाजी बनवून दाखवली आहे. इतकी चवदार टेस्टी लागते ना, खाता क्षणी तुम्हाला इतकी आवडेल ना. नेहमी तुम्ही भेंडीची भाजी अशी बनवू शकता. हे बघा इतकी भारी वाटते आणि खायला पण सुद्धा खूप भारी आहे. एक चपाती घेऊन बसलात ना तर तुम्ही 2-4 चपात्या खाऊन जाता आणि इतकी छान लागते. तर चला बघून घेऊया आपण याला बनवायची कृती आणि एक लागणारं छोटंसं साहित्य. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर इकडे मी 250 ग्राम म्हणजे अंदाजे 1/2 किलो भेंड्या आणलेल्या आहेत. स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. अशी बारीक कटिंग केलेली आहे. तुम्ही याला आवडीनुसार कटिंग करू शकता, म्हणजे उभे पातळ किंवा असे. आता काय करायचं, कढईमध्ये आपण ह्या भेंड्यांना पहिल्या भाजून घ्यायच्या, थोड्याशा भाजायच्या, जास्त नाही. भाजल्यामुळं काय होतं ना, भेंडीचा जो लाळूसपणा असतो, चिकटपणा ना कमी होतं. मग भेंडी मोकळी सुटसुटीत बनते. जर तुम्हाला भेंडी मोकळी सुटसुटीत हवी असेल ना तर सुरुवातीला कोणत्याही पद्धतीची भेंडीची भाजी बनवा, पण त्याला अगोदर थोडं भाजून घ्या. आता बघा मी ही थोडीशी भाजून घेते भेंडी. मस्त आज भाजी तुम्हाला दाखवते भेंडीची, खूप छान आहे, बनवायला खूप सोपी आहे. आता ही भाजून झाली की आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी सुद्धा तुम्हाला ही भाजी खूप बेस्ट आहे. आता हे सगळ्या भेंड्या बघा मी भाजून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. इकडे बघू शकता मी इकडे 1 चमचा जिरे टाकले. जिरे थोडेसे तडतडून झाले की आपण ज्या भेंड्या भाजून घेतल्यात ना त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. सगळ्यात सुरुवातीला ना भेंडीला ही तेलाची आणि जिराची कोटिंग लागली पाहिजे, म्हणजे जे पण मसाले आपण टाकतो ना त्यामध्ये मग पॅक होऊन जातात. डायरेक्टच मसाले टाकताना मग भेंडीवर जरा थोडंसं कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीला भेंडी टाकायची. त्यानंतर इकडे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आवडीनुसार टाकू शकता. आणि हे आपले बेसिक मसाले, गरम मसाला, धना पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं भेंडीवरच. हे बघा आता हे सगळे मसाले टाकले आपले रोजचे. आता याला हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊया. लाल तिखट इकडे मी 2 चमचे टाकते. छान स्पायसी, झणझणीत आणि चटपटीत बनवायची. तुम्ही हे लाल तिखट कमी जास्त करू शकता. आता याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. हे बघा इतकी छान ही भाजी लागते ना. अशा पद्धतीने कदाचित तुम्ही केली असेल किंवा नसेल, पण करू नक्की बघा. आता मला वाटलं रोज त्याच पद्धतीने म्हणजे आपण कांदा, टमाटर, मिरची चिरून करतो, त्यापेक्षा जरा वेगळी करायची. इकडे मी एक खास साहित्य टाकते, ते म्हणजे लसूण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. 3 किंवा 4 चमचे तुम्ही इकडे लसूण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. लसूण आणि शेंगदाणे सुरुवातीला भाजायचे, मस्त मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि 2-3 चमचे याच्यामध्ये टाकायचं. बस, ह्याच्या व्यतिरिक्त ह्या भाजीला काहीच लागत नाही. फक्त वाफ द्यायची आणि वाफेवर ही भाजी तयार होते. हे बघा 1-2 वाफा निघल्या की भाजी अगदी नरम सॉफ्ट तयार होते. आणि जास्त काय याला पिचपिच पण नाही करायचं. थोडासा याच्यामधला क्रंचीपणा राहायला पाहिजे भेंडीमधला. 1-2 वाफा द्यायच्या. जशी वाफ तयार होते तशी नरम सॉफ्ट ही भेंडी पडली जाते. तर पाहू शकता किती मस्त दिसायला दिसते भेंडीची भाजी. म्हणजे अशी कोणाला वाढली तुम्ही सर्व केली तर पाहता क्षणी भेंडी खायची इच्छा होईल. मस्त झालेलं आहे. अजून एक वाफ देते आणि भेंडी आपली परफेक्ट तयार आहे. गाळा अजिबात करू नका, याच्यामधला कडकपणा ठेवा. हे बघा वाफेवर किती छान नरम सॉफ्ट झाली भेंडी. आणि मी जास्त काही गाळ केलेलं नाही आहे, मोकळी सुटसुटीत. पाहू शकता कुठेही याला चिकटपणा तुम्हाला दिसत नसेल, अजिबात कुठे तार तुटत नाही बघा. व्यवस्थित झाली, एकदम मोकळी सुटसुटीत झाली आणि मसालेदार झाली, एकदम चटपटीत वाटती खायला. चला आपण याला गरमागरम आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर अशी तुम्ही ही भेंडीची भाजी नक्की एकदा करून बघा. दुपारच्या जेवणासाठी ना अप्रतिम भाजी आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि झटकेपट होणारी भाजी आहे. तुम्ही ही भाजी प्रवासात सुद्धा नेऊ शकता. याच्यामध्ये आपण शेंगदाणे लसूणचा जो कूट टाकला ना त्या ह्या भाजीची रंगत वाढते. आणि नेहमी आपण कांदा, टमाटर, मिरची वगैरे करतो, पण ही अशी मसालेदार चटपटीत पाहू शकता तुम्ही. याला बघा किती भारी वाटते का नाही ही भेंडीची भाजी. म्हणजे कुणाला जरी सर्व केली तर आवडीने खातील बघा, इतकी भारी लागते ही भाजी. भाकरीसोबत, डाळ भात केलं तर सुक्की भाजी म्हणून सुद्धा तुम्ही हे करू शकता आणि टिफिनला सुद्धा नेऊ शकता. झटकीपट होणारी भाजी आहे. फक्त कमी जास्त तिखट तुम्ही आवडीनुसार करा.
तर मस्त झाली का नाही भाजी. आता आपल्याला ह्याला मी आता खाऊन बघते कारण मला तर राहत नाही. बघा गरमागरम चपाती आहे आणि इकडे आपण ही भेंडी घेतली थोडीशी वाढून, डाळ भात सोबत भाकरी सोबत असा हा भेंडीचा आस्वाद घ्या. इतका छान लागतो म्हणजे ज्यावेळेस मी खाल्ले ना इतका मस्त तो चटपटीत आणि स्पायसी स्वाद पहिला लागला आणि भेंडीचा एक क्रंचीपणा खूप मस्त वाटते. सेम प्रोसेसनी करून बघा, आवडीने खातात. आणि भेंडी म्हणलं तर तुम्ही अशीच भाजी करतात. तर चला आता मी घेते फिनिश करून, तुम्ही पण या सगळे खायला आणि अशीच रेसिपी बघत राहा. नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.